गेली विलेज पंचायत वॉर्ड मेंबर बाबाजी गणेश आज रात आज सांजे 5:30 सुमार आता इन्सिडंट झालो तरी आमो आख्खो फूल टोटली पसरून तो पडलो आणि 2 घरांक डॅमेज झाला एक योजना भारत आणि एक मेंढी तरी आम्ही ते फायर ब्रिगेडी हाडून ते आम्ही ते क्लिअर केलेले आसा तरी फायर ब्रिगेड झालं कितें ते जेसीबी आणल्या कारणान आम्ही एम एल ए कॉल केला एम एल एन ती एसीबी घेऊन धाडून दिल्या आणि धाडून दिल्या आता ते आम्ही ते आता क्लिअर करून घेता ते मेन रोडार सारको आसा मेन रोडार टोटल डॅमेज रोड आता तो ब्लॉक न्हू कितें नुकसान बी जालें घराक बी कितें घराक कितें नुकसान घराक मातशें डॅमेज जालें Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.